या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर, आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे कणकवलीत एकत्र आल्याचं पाहायला मिळालं। निमित्त होतं हायवेच्या पाहणीचं। वादळी वाऱ्यासह वैभववाडीत मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे। शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी झाडं आणि झाडांच्या फांद्या पडून वाहतूक विस्कळीत झाली आहे। कणकवलीत मुसळधार पावसानंतर झाड पडून मराठा मंडळाकडे जाणारा रस्ता बंद झालाय, तसेच विद्युत तारा तुटल्यानं वीज पुरवठा देखील खंडित झाला। दोडामार्ग आणि गोवा हद्दीवरील भारत पेट्रोलियम कंपनीचा पेट्रोल पंप चोरट्यांनी फोडला। यातील 16 लाख रुपयांची रोकड लंपास करण्यात आली आहे। बांदा दोडामार्ग रस्त्यावर पानवळ इथं गव्या रेड्यानं रस्त्यावर येत दुचाकीला धडक दिल्यानं डेगवे येथील दूध व्यावसायिक सागर स्वार हे जखमी झाले। 40 लिटर दूध रस्त्यावर सांडल्यानं नुकसान झालंय। बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी तुळस इथं किस्तू बस्ताव गोन्साल्विस याला ताब्यात घेण्यात आलाय। त्याच्याकडून 81,000च्या दारूसह 60,000ची रिक्षा असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। इंचुली आणि झाराब या दोन ठिकाणी होणाऱ्या पुलांसाठी 68 कोटींना तसेच जुन्या रस्त्यावरील व्हाईट टॉपिंगसाठी 38 कोटी मंजूर करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे। आजगाव मंडळ अधिकारी विनायक कोदे यांनी बांदा चेकपोस्ट इथं विनापरवाना वाळू वाहतूक करणारा डंपर ताब्यात घेत कारवाई केली आहे। उपविभागीय अधिकारी प्रशांत पानवेकर यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली। कनेडी कॉलेजचा सायन्सचा विद्यार्थी श्रीराम श्रीकांत बाकरे यानं संस्कृत विषयात 100 पैकी 100 गुण मिळवत संपूर्ण राज्यात प्रथम येण्याचा मान मिळवला। सिंधुदुर्ग नगरीच्या प्रवेशद्वारावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी तर व्यापारी संकुलासाठी 5 कोटी रुपयांचा निधी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मंजूर केला। भारतीय जनता पार्टीचे सातारडा शक्ती केंद्र प्रमुख यशवंत माधव यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय। बांदा मंडल तालुकाध्यक्ष महेश धुरी यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करण्यात आलाय। कोणशेत विनयभंग करणाऱ्या युवकाला कठोर शिक्षा मिळण्यासाठी प्रयत्न करावेत असं निवेदन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांना अर्चना घारे परब यांनी दिलंय। वेंगुर्ले शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या निशाण तलावातील पाण्याचा साठा कमी होत असल्यानं 30 मे पासून शहरात 2 दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार आहे। गणेशोत्सवाच्या काळात तिकिटांचा काळा बाजार रोखण्यासाठी कोकणात जादा गाड्या सोडण्यात याव्यात, बेकायदेशीर एजंटांना आळा घालण्यात यावा अशी मागणी खासदार विनायक राऊत यांनी रेल्वेचे महाव्यवस्थापक नरेश लालवाणी यांच्याकडे केली आहे। उन्हाचा पारा वाढला असल्याने याचा फटका कुडाळ तालुक्यातील पाट तलावाला आणि इथे येणाऱ्या पक्ष्यांना बसलाय, परंतु यावर्षी कडक उन्हामुळे पाणीसाठा कमालीचा आटलाय। ऐतिहासिक मोती तलावातील बदकांची सावंतवाडीतील प्राणी मित्रांनी जबाबदारी घेत त्यांचं संगोपन करण्यासाठी बदक आपल्या ताब्यात घेतली आहे। पावसाळा येईपर्यंत तलाव पूर्ण भरेपर्यंत बदकांचं संगोपन ते करणार आहे। कोकणातील जवळपास 1050 गावांवर दरडींचं संकट कायम आहे। पालघरची भूकंपग्रस्त गावं आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारनं एकत्रित 10,000 कोटी खर्चाचा आराखडा तयार केलाय। म्हापसा नगरपालिकेचे नगरसेवक तारक आरोलकर यांना नगर विकास खात्याच्या संचालकांनी नगरसेवक म्हणून अपात्र घोषित केलंय। चंद्रपूर लोकसभा क्षेत्राचे खासदार सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांचं मंगळवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास दिल्ली येथील वेदांता हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान निधन झालंय। मास्टर ब्लास्टर क्रिकेटपटू भारतरत्न सचिन तेंडुलकर आता राज्य शासनाच्या स्माईल अँबॅसेडर असणार आहे। महिलांना पर्यटन व्यवसायात संधी आणि अधिक वाव देण्यासाठी राज्यात महिला केंद्रित पर्यटन धोरण राबवणार असल्याचा निर्णय झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला। जालन्यामधील रस्त्यांवर पॉलिथिन अंथरून डांबरीकरण केल्याचा प्रकार घडलाय। ग्रामस्थांकडून याची पोलखोल करण्यात आली। 30 मे पर्यंत मान्सूनच्या स्थितीमध्ये कोणतीही प्रगती झाली नव्हती, परंतु गेल्या 11 दिवसांपासून अंदमानातच थांबल्यानंतर आता मात्र मान्सून नैऋत्य दिशेला बंगालच्या उपसागराकडे सरकला। ब्रजभूषण शरण सिंह यांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या कुस्तीपटूंनी आता नवीन आघाडी उघडली आहे। कुस्तीपटूंनी आपली पदकं गंगा नदीला अर्पण करण्याची घोषणा केली आहे। जम्मू काश्मीरमध्ये अमृतसरहून कटराला जाणारी बस खोल दरीत कोसळल्यानं 10 जणांचा मृत्यू झाला। या अपघातात आणखी 16 प्रवासी जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.